विधान परिषद निवडणुकीत फुटलेल्या 7 आमदारांचा अहवाल काँग्रेस पक्षश्रेष्ठींकडे पाठवण्यात आलाय. काल विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसच्या 7 आमदारांनी पक्षाच्या विरोधात जात मतदान केल्याची माहिती आहे. त्यानुसार काँग्रेसचे नेते नाना पटोले, विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात, सतेज पाटील आणि इतर नेत्यांनी बैठक घेतली आणि हा अहवाल आता दिल्लीला पाठवलाय. जर आता कारवाई केली नाही तर आगामी विधानसभा निवडणुकीत मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे कठोर कारवाई व्हावी अशी मागणी आता राज्यातल्या नेत्यांनी केली आहे. राजू सोनावणे आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. राजू, काँग्रेस ऍक्शन मोडवर आलेली दिसते. कालच हे मतदान पार पडलं आणि आता अहवालही सादर झालेला आहे. काय अपडेट्स आहेत अश्विन? पाहतोय आपण महाविकास आघाडीने पाठिंबा दिलेल्या जयंत पाटील शेकापचे नेते जे आहेत त्यांचा पराभव झाला. जवळपास काँग्रेसची जी आहे ती 7 मतं फुटल्याचं जे आहे ते समोर आलेलं आहे आणि त्यामुळे हा सगळा अहवाल जो आहे तो महाराष्ट्रातील काँग्रेसच्या नेत्यांनी दिल्लीतील पक्षश्रेष्ठींना पाठवलेला आहे आणि यावरती जे आहे ते कडक कारवाई करा अशा प्रकारची सुद्धा मागणी केलेली आहे. काल निकाल हाती आल्यानंतर तात्काळ प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, बाळासाहेब थोरात, सतेज पाटील, विजय वडेट्टीवार आणि इतर नेत्यांची बैठक झाली आणि त्यामध्ये त्यांनी जे आहे ते 7 मतं फुटल्याचं जे आहे ते केलेलं आहे. या सगळ्यांना ज्या नेत्यांना जे आहे ते संशय होता, त्यामुळे कुठेतरी या नेत्यांची बारीक जे आहे ते लक्ष सुद्धा या जे आमदार मतं फोडू शकतात त्यांच्याकडे होती आणि त्या अनुषंगाने हा सगळा अहवाल जो आहे तो दिल्लीमध्ये पाठवलेला आहे. विधानसभा निवडणूक आहे आणि जर आता कारवाई केली नाही तर थेट मेसेज जाऊ शकणार नाही, त्यामुळे यांच्यावरती कारवाई करा अशा प्रकारचं सुद्धा या अहवालात म्हटलेलं आहे. खरं आपण पाहतोय का दिल्लीमध्ये सुद्धा जी बैठक पार पडली होती त्या बैठकीत राहुल गांधीने म्हटलं होतं की जे पक्षाच्या विरोधात करतील त्यांच्यावरती कारवाई करा. त्यामुळे त्याच्यामुळे आता नेमकी काय कारवाई होते पक्षश्रेष्ठींकडनं पाहणं महत्वाचं आहे. राजू धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. बातमीचे अपडेट्स घेतच राहू. नमस्कार. मन शुद्ध तुझं ही वेगळ्याच प्रकारची मालिका तुम्हा सगळ्यांना खूप आवडली होती. याचा दुसरा सीझन कधी येणार अशी विचारणा झाली. प्रतीक्षा संपली आहे मित्रांनो. येतोय मन शुद्ध तुझा दुसरा सीझन. होई मन